शुभ प्रभात विद्यार्थी मित्रांनो, श्री गणेश ऑनलाइन शिक्षण वर्गात सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक स्वागत। विद्यार्थी मित्रांनो, मागील तासिकेमध्ये आपण आपल्या नवीन सुंदर अशा कवितेला सुरुवात केलेली आहे आणि आपल्या कवितेचं नाव काय होतं बरं? अगदी बरोबर, ट्रॅफिक दादा। ट्रॅफिक या शब्दाचा अर्थ आपण काल बघितलेला आहे। तर ट्रॅफिक म्हणजे काय? रस्त्यावरील वाहतूक, वाहनांची होणारी गर्दी, त्याला म्हणतात ट्रॅफिक। आणि कवितेमध्ये ट्रॅफिक दादा कोणाला म्हटलेलं आहे? ट्रॅफिक पोलीस। ट्रॅफिक दादा म्हणजे कोण? ट्रॅफिक पोलीस। ते काय करतात? वाहनांची गर्दी रोखतात, रस्त्यावर होणारे त्यामुळे अपघात टाळतात। ते कसे? त्यांनी नेमके वाहतुकीचे कोणकोणते नियम या मुलांना सांगितलेले आहे हे आपण पाहणार आहोत। काल आपण कवितेची दोन कडवी अभ्यासली होती आणि आज आपण कवितेचा उर्वरित भाग अभ्यासणार आहोत। त्या अगोदर आपण काय करूया? शिकवलेल्या भागावर एकदा नजर टाकूया। कविता क्रमांक 24, ट्रॅफिक दादा। ट्रॅफिक दादा सांगा सांगा, तुमची भाषा आम्हाला सांगा। छोट्याशा मुलांनी काय केले ते सर्वजण काय पहा, चित्रामध्ये दिसते की ट्रॅफिक दादा भोवती त्यात जमलेले आहेत आणि ते ट्रॅफिक दादाला विचारत आहे की ट्रॅफिक दादा तुम्ही काय करा, तुमची भाषा, तुम्ही रस्त्यावर जी वाहने रोखतात, ह्या बाजूची वाहने थांबवतात, त्या बाजूची थांबवतात, बरोबर सोडतात, शिट्टी वाजवतात, गाड्यांना हात करतात, नेमकी तुमची भाषा ही काय आहे ते तुम्ही काय करा आम्हाला समजावून सांगा। छोट्यांचं ऐकून एकच गलका, ट्रॅफिक दादा म्हणाले ऐका। त्या गलका या शब्दाचा अर्थ होतो गोंधळ। त्या छोट्याशा मुलांनी ट्रॅफिक दादा भोवती गर्दी केलेली आहे, त्यांचा गलका ऐकून, त्यांचा गोंधळ ऐकून पहा त्यांनी कसा गोंधळ घातलेला आहे ट्रॅफिक दादा भोवती। ट्रॅफिक दादा म्हणाले, मी तुम्हाला काय करतो, वाहतुकीचे नियम समजावून सांगतो, नेमकी माझी भाषा काय आहे मी तुम्हाला समजावून सांगतो, तर तुम्ही काय करा लक्षपूर्वक ऐका। दिसता समोर लाल दिवा, गाडीला तुमचा ब्रेक लावा। तर पहा, सिग्नल खांब हा काय आहे? सिग्नल खांब आहे आणि त्यामध्ये हे काय आहे, दिवे लागतात। कोणकोणते रंगाचे दिवे लागतात? तर पहा, लाल दिवा प्रथम कोणता आहे? लाल दिवा। हा लाल दिवा लागल्यावर काय करायचं? जेव्हा आपल्याला समोर हा लाल दिवा दिसेल तेव्हा ट्रॅफिक दादा म्हणतात की तुम्ही काय करा, तुमच्या गाडीला ब्रेक लावा, म्हणजे काय करा, तुमची गाडी थांबवा। जेव्हा सिग्नल खांबावर लाल दिवा लागेल तेव्हा काय करा, तुमची गाडी थांबवा। खांबावर दिसता पिवळा दिवा, गाडीला तुमचा ब्रेक लावा। सॉरी, खांबावर दिसता पिवळा दिवा, इकडे तिकडे नीट लक्ष ठेवा। जेव्हा या सिग्नल खांबावर पिवळा दिवा लागेल, कोणता दिवा लागेल, पिवळा दिवा लागेल, तेव्हा आपण काय करायचं, इकडे तिकडे काय करायचं, नीट। म्हणजे नीट या शब्दाचा अर्थ होतो व्यवस्थित। तुम्ही काय करा, इकडे तिकडे मागे पुढे काय करा, नीट लक्ष ठेवा। जेव्हा पिवळा दिवा खांबावर लागेल तेव्हा तुम्ही काय करा, इकडे दोन्ही बाजूला काय करा, नीट लक्ष ठेवा। हिरवा दिवा लागेल तेव्हा गाडी तुमची पुढे चालवा। जेव्हा या सिग्नल खांबावर हिरवा दिवा लागेल तेव्हा तुम्ही काय करायचं आहे, गाडी तुमची जी थांबवलेली गाडी आहे, जी तुमची वाहने रोखलेली आहे, थांबवलेली आहे, ती तुम्ही काय करायची आहे, हिरवा दिवा लागल्यानंतर आपली गाडी काय करायची आहे, पुढे चालवायची आहे। त्यानंतर पहा, लावाल वाहन नो पार्किंगला, होईल दंड नक्कीच तुम्हाला। पार्किंग म्हणजे काय? पार्किंग या शब्दाचा अर्थ होतो वाहन ठेवण्याचे ठिकाण। त्या ठिकाणी आपण काय करू शकतो, वाहने लावू शकतो। परंतु आपल्याला कवितेत काय सांगितलं, लावाल वाहन नो पार्किंगला, म्हणजे जेव्हा तुम्ही जिथं लिहिलेलं आहे पहा, जिथे बोर्ड दिलेला आहे नो पार्किंग, नो पार्किंग म्हणजे इथे वाहने लावू नका। तरीही तुम्ही जर तिथे वाहने, म्हणजे तुमच्या गाड्या, तुमची स्कूटर, बस, रिक्षा काय असेल ती, जेव्हा तुम्ही नो पार्किंगला, म्हणजे तिथे लिहिलेलं आहे की वाहने इथे लावू नका, तरीही तुम्ही जर तुमची वाहने तिथे लावली तर काय होईल, दंड होईल, दंड नक्कीच तुम्हाला, तुम्हाला काय होईल, दंड होईल। दंड या शब्दाचा अर्थ होतो शिक्षा। तुम्हाला काय होईल, शिक्षा होईल। त्यामुळे तुम्ही नो पार्किंगला वाहने लावायची नाही। खूप दूर वाहन सोडता, दुरुस्ती करा वेळ न लावता। ज्या वेळेस वाहने आपली बिघडलेली असतील, आपली वाहने बिघडलेली असतील, दुरुस्तीवर आलेली असतील, ती खूप धूर जर सोडत असेल, त्या धुरामुळे काय होईल, तर त्या धुरामुळे हवा प्रदूषण होईल। हे हवा प्रदूषण रोखण्यासाठी तुम्ही काय करा, ज्या वेळेस खूप दूर वाहन सोडता, दुरुस्ती करा वेळ न लावता। जर तुमची वाहने बिघडलेली असतील, खूप दूर सोडत असतील, तर तुम्ही काय करा, कुठल्याही प्रकार कुठलाही वेळ न लावता तुम्ही काय करा, तुमची वाहने दुरुस्ती करून घ्या, नीट करून घ्या, दुरुस्ती करा वेळ न लावता।
पाळा नियम वाहतुकीचे संकट नाही ट्रॅफिक जामचे पाळा नियम जी वाहतुकीचे नियम आहेत की वाहतूक गाड्या सावकाश चालवायच्या वाहन जी वाहनांची नियमे आहेत जी वाहतुकीचे नियम आहेत ती तुम्ही काय करा पाळा त्यामुळे काय होईल संकट नाही ट्रॅफिक जामचे ट्रॅफिक जाम होणे म्हणजे वाहनांची गर्दी होणे ट्रॅफिक जाम होणे म्हणजे वाहनांची गर्दी होणे वाहनांची गर्दी होणे जेव्हा तुम्ही जर ट्रॅफिक जामची गर्दी झाल्यानंतर तुम्हाला ट्रॅफिक पोलीस सांगतायत की तुम्ही काय करा गाडी थांबवा लाल दिवा लागल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे आपली गाडीला ब्रेक लावायचं आहे आपली गाडी थांबवायची आहे त्यानंतर पिवळा दिवा लागल्यानंतर काय करायचं आहे इकडे तिकडे नीट लक्ष ठेवायचं आहे आणि हिरवा दिवा लागल्यानंतर तुम्हाला गाडी पुढे चालवायची आहे ही जर तुम्ही वाहतुकीचे नियम जर पाळले तर काय होईल संकट नाही ट्रॅफिक जामचे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा धोका होणार नाही तुमच्यावर कुठलंही संकट येणार नाही त्यामुळे तुम्ही काय करा तर तुम्ही वाहतुकीचे नियम पाळा वेगावरती ठेवा नियंत्रण तुमच्या गाडीचा जो वेग आहे त्यावर तुम्ही काय करा नियंत्रण ठेवा नियंत्रण म्हणजे ताबा संयम तुम्ही काय करा तुमच्या वेगावर तुम्ही जो गाडीचा वेग आहे त्यावर तुम्ही काय करा जी गाडी जोरात चालवतात त्यावर काय करा नियंत्रण ठेवा वेगावरती ठेवा नियंत्रण अपघाताला नको निमंत्रण जर तुम्ही वाहतुकीचे नियम पाळले वेगावर जर नियंत्रण ठेवलंय तर अपघात होणार नाही कुठल्याही प्रकारचा ॲक्सिडेंट होणार नाही त्यामुळे तुमच्या जीवाला कुठल्याही प्रकारचा धोका होणार नाही त्यामुळे तुम्ही काय करा तर तुम्ही वाहतुकीचे नियम पाळा अशा प्रकारे ट्रॅफिक दादा म्हणजे ट्रॅफिक पोलीसने त्या छोट्याशा मुलांना खूप सुंदर अशा रीतीने काय सांगितलेलं आहे तर वाहतुकीचे नियम समजावून सांगितले आहे हे आपण कवितेमध्ये अभ्यासलेले आहे तुम्ही काय करायचं आहे पुन्हा एकदा कवितेचे काय करायचे आहे वाचन करायचे आहे आणि कवितेमध्ये जे नवीन शब्द आलेले आहेत त्या शब्दांचा काय लिहायचा आहे अर्थ लिहायचा आहे हा राहील तुमचा उद्याचा होमवर्क थँक्यू